शूलपाणीच्या झाडीमध्ये तुम्ही जेव्हा चालत होतात त्यावेळेला तुम्हाला काही अनुभव आले असतील त्याच्या? नाही, शूलपाणीच्या पाणीमध्ये आम्ही कुली गावाला पोचलो तर तिथे आश्रम नाहीये, पण तिथे एक किराणा मालाचं दुकानदारांनी सगळी सोय केली होती. तर तिथे आमची कंडिशन सगळी पाहून आणि माझी बायपास वगैरे आमच्या एकाने सांगितलं त्यांना, तर त्याने हात जोडून सांगितलं की मग तुम्ही तिथे जाऊ नका, पुढे जाऊन तुम्हाला काही झालं तर दवाखाना काय काहीच मिळणार नाही. त्यामुळे मग आम्ही त्या सामानाच्या गाडीबरोबर तिथनं डायरेक्ट प्रकाशाला गेलो. बरोबर, गाडी ते म्हणजे ती एक रुखरुख अजून मनात आहे. भगवान जाणे आता मैया करवेल का नाही, पण ते अतिशय डिफिकल्ट आहे असं सगळे म्हणतात. म्हणजे आमच्या बरोबर ज्या गेल्या होत्या चौघी त्यापैकी एक जण तिथनं फोन केला की काका काकू तुम्ही नाही आले बरं झालं, तुम्ही हे करूच नसते शकले, मी पण सगळे डोंगर घसरत उतरलीये. बरोबर, ते तिथे अवघडच आहे रस्ता. मग तिथे ना लोक मिळतात आपल्याला जे आपलं सामान घेतात. 15-16 वर्षाची मुलं 200-250 रुपये घेऊन तुम्हाला प्रत्येक डोंगर चढवून हात धरून तुम्हाला उतरवून देतात. जे पहिल्यांदा तिथे आदिवासी लुटायचे तर ती मुलं आता अशी लोकांना हेल्प करतात. तसाच एक हिरालाल म्हणून, हिरालाल मामा म्हणून होते, त्यांच्या आश्रमामध्ये त्या कुली गावाच्या आदल्या याला काहीतरी द वरती नाव आहे, त्याच्या आश्रमात आम्ही थांबलो होतो जेवायला. तर त्याचं म्हणजे आता इतकं चेंज झालंय, पूर्वी तोच मामा सगळ्यांना लुटायचा अशी आख्यायिका आहे, खरं खोटं भगवान जाणे. पण त्यांनी आम्हाला निघताना पण स्वतःचा मोबाईल नंबर दिला की पुढे शूलपाणमध्ये आता पूर्वीसारखं होत नाही, पण कुठे प्रसंग आला तर हा फोन नंबर घ्या, मला लागलीच फोन करा. बरोबर. ताईनं काय बोलायचं त्याच्याबद्दल, शूलपाणीबद्दल? शूलपाणीचीच मला जरा रुखरुख राहिलीये, कारण म्हणूनच तो मांडवगड मग मी उतरले. म्हटलं आपण शूलपाणी तिचा हृदयातनं नाही जाऊ शकलो तर आपण जरा हात बघूया, साहस करून म्हणून मग मांडवगडचा मी हिया करून उतरले. पण ते दत्तात्रय भेटल्यामुळेच मी उतरले. बाकी मी वरती रडत बसले होते दगडावरती की मी बहुतेक आज वरतीच राहणार आहे, बाकी सगळे खालती जातील. तो रस्ता अवघडच आहे, एकदम स्ट्रेट खाली आहे. आणि ते उतरताना आमच्या 10 पैकी 8 जण घसरून पडलेच एकदम. परिक्रमेमध्ये तुम्हाला साधू संत भेटले, जसं माई भेटल्या आणि प्रताप हे महाराज भेटले, प्रतापे महाराज, तसं अजून कोणाची भेट झाली? तसे RSSच्या संलग्न 1008 महालिंगात जॉईन झालेले उत्तम महाराज म्हणून आहेत, यंग आहेत तसे. ते आदल्याच दिवशी आम्ही त्या आश्रमात पोहोचलो, आदल्याच दिवशी कुंभमेळ्यातनं आले होते, पण त्यांच्याशी आम्हाला भेटण्याचा योग आला. ते जवळजवळ 1-1.5 तास आमच्याशी चर्चा करत बसले होते. त्यांच्याकडनं बऱ्याच नर्मदा मैयेच्या प्रदक्षिणेबद्दलच्या नवीन गोष्टी कळल्या. त्यातली एक अशी की ते म्हणे मला मी शूलपाणमध्ये होतो तेव्हा मला ध्यानात बसलो होतो तर माझ्या डोळ्यासमोर एक आपल्यापेक्षा 2-2.5 फूट हाईट जास्ती असलेला, दाढी बिडी, पांढरे स्वच्छ कपडे घातलेला योगीसारखा माणूस माझ्यासमोर येऊन उभा राहिला. आणि म्हणे मग त्यांनी मी काही पाहत नाही बोलत नाही म्हणल्यावर त्यांनी मला विचारलं की मला ओळखला का? तर म्हणे मी कसा ओळखू? तर म्हणे मीच आपला हे अश्वत्थामा. तर मग मला आश्चर्य वाटलं की अश्वत्थामाबद्दल तर आपण असं ऐकलंय की त्याला इजा आहे, रक्त गळत, हे आहे ते आहे. तर म्हणे मी तसं त्याच्याकडे पाहिलं तर त्यांनी ओळखलं ते. ते म्हणे तुला असं वाटतंय का मी अमर आहे? म्हणे इतके वर्ष मला ही इजा झाली आहे, ती तशीच राहू देईल का मी? म्हणे हे सगळं बऱ्याच जणांना तसे स्वप्नात दिसतही असेल, नाही असं नाही, पण हे माझं खरं रूप आहे. आणि त्याच्यानंतर मला 4-5 वेळा ती प्रचिती आलेली आहे. म्हणजे हे अश्वत्थामाचं नवीन रूप त्यांच्याकडनं आम्हाला कळलं. तसे उदयन महाराज जे भेटले त्यांच्याशी चर्चा करताना नवीन बऱ्याच गोष्टी ऐकल्या. तसे एका आश्रमामध्ये एक मौनी त्यागी महाराज म्हणून आहेत, त्यांचा आणखीन वेगळा प्रकार पाहिला. म्हणजे ते अख्खा दिवस मौन असतात, संध्याकाळी 8ला बोलायला सुरुवात करतात. तर ते आम्ही तिथे पोहोचलो तर त्यांनी 5 वाजता आम्हाला चहा वगैरे स्वतः करून दिला आम्ही पोहोचल्यावर संध्याकाळी. पण ते बोलत नव्हते. म्हटलं काय माहिती असेल यांचा काही नियम. आम्ही जेवण खाण करून तिथे बाहेरच ओपन
परिसरात झोपलो होतो. रात्री 8 नंतर त्यांच्याशी चर्चा करायला गावातनं कारनं स्कूटरवरनं लोक यायला लागली. जवळजवळ 2-2:30 वाजतोवर चर्चा चालू होती. मधनं जाग आली तर पाहिलं, म्हटलं 2:30 वाजले अजून हे झोपायला जात नाहीये. नंतर पाहिलं तर गेले होते झोपायला. पण सकाळी 5:30-6ला आम्ही उठलो तर तो माणूस हातामध्ये गरम भजी आणि चहा घेऊन आमच्यासाठी उभा होता. त्यांनी स्वतः केलेले होते. हे सगळं म्हणजे हे तिथेच पाहायला मिळतं. हे आपल्या इथे शक्य नाही. आणि MP मधल्या लोकांमध्ये सेवाभाव भयंकर, म्हणजे तुम्हाला काय काय सांगणार असं आहे. भयंकर सेवाभाव. एक दिवस मला टोपीच नव्हती डोक्याला. म्हटलं टोपी हवी आहे, टोपी हवी आहे. प्रतापे महाराज म्हणाले, त्यांना माहितीच नव्हतं काही, म्हणजे मी बोलले पण नव्हते. आणि मग प्रतापे महाराजांनी लगेच थोड्या वेळाने सांगितलं, ज्याला ज्याला जे काय हवं असेल त्यांनी रात्री नक्की करून ठेवा, उद्या मी काढून ठेवतो. म्हणजे म्हटलं वा, माईनी हेही आपलं मनातलं ओळखून त्यांना सांगायला सांगितलं. मग मी त्यांना सांगितलं की महाराज, मला टोपी नाही हो डोक्याला, थंड वाजतं काही काही वेळेला. आणि मी एका ठिकाणी दुकानात विचारली पण त्याच्याकडे ती कानाला बांधायची टोपी नव्हती, त्याच्यामुळे मला मिळालीच नाही. तर मी प्रयत्न केला होता. पण माईने ती पण, म्हणजे सॉक्स तुमचे फाटले तर लगेच कार मधनं घेऊन लोक सॉक्स देतात, चपला देतात, रेनकोट देतात, स्वेटर देतात, काय काय नाही देत. MP मध्ये, गुजरातमध्ये पण भरपूर देतात. फक्त आपल्या महाराष्ट्रामध्ये भाग थोडासाच आहे. पण तिथे आम्ही एका ठिकाणी विचारलं की आम्ही खूप थकलोय, नंदुरबारची कुठची आता माझ्या आता लक्षात नाही येते जागा, पण तशी अशी महाराष्ट्रातली होती. तर आम्ही खूप दमलो होतो चालून आणि चहाची असा ही लागली होती आता की चहा मिळाला कुठे कब्बर. कारण MP तर कुठे सगळ्यांना नाही मिळायला लागत होता. आणि इथे तर किती चाललो तरी कुठे चहा कोणी विचारतच नव्हतं. मग एका घरात आम्ही जरा विचारलं की मैया चहा द्याल का हो, कारण तिथे मराठी होते त्यामुळे मी मराठीत विचारलं. नाही इथे नाही मिळणार, पुढे जा तुम्ही. दुसऱ्या घरात विचारलं, तिथे पण हेच उत्तर. म्हटलं घ्या, आपण गुजरात सोडलं. शेवट आम्ही म्हटलं अहो आम्ही पैसे देतो तुम्हाला, पण आम्हाला चहा तर द्या करून कोणतरी. नाही मिळाला. असं म्हणजे MP, गुजरात आणि आपलं महाराष्ट्र ठिकाणी तसा प्रकार पण झालेला आहे. आणि आता काय झालंय, या आपल्या गडकरी साहेबांनी सगळीकडे नर्मदा परिक्रमा टार रोड करायचं नक्की केलंय. त्यामुळे आता अशी भीती वाटते की ही जी पायी चालण्याचं जे थ्रिल आहे ते अजून 10-15 वर्षात नष्ट होईल. कारण सगळीकडे टपऱ्या होतील, मग ते पर्यटनच होईल. बरोबर, तसंच आहे ते. तर साधूंबद्दल विशेष काही असा अनुभव सांग. आपले सियाराम बाबा. आम्ही बसस्टँडला तिथे यांच्याकडे पोहोचलो, भट्टणला. तेली भट्टण. तिथे मागे कारनी गेलो तेव्हा पण त्यांचं दर्शन झालं होतं. आत्ता पण त्यांचा दर्शनाचा योग मिळाला आम्हाला. नंतर आमच्या बरोबरचे जे होते ते रात्री तिथे गेले 9:30-10च्या सुमारास. तर तेव्हा ते सगळ्यांशी बोलतात. तर त्यांनी ठराविक एका ठिकाणी त्यांना चहा करून दिला. तेव्हा ते म्हणाले गप्पांमध्ये की माझे सगळे पेपरमध्ये याच्यात 127 वर्ष 110 वर्ष म्हणतात, पण हे सगळं खोटं आहे. मी 93 वर्षाचा आहे फक्त. पण दिव्य म्हणजे असं आहे की ते त्या वयाला चष्म्याशिवाय कंटिन्युअस मोठी ती पोथी घेऊन वाचत असायचे. सकाळी न संध्याकाळी 80 पायऱ्या उतरून स्वतः पाणी आणून तिथल्या मारुतीन्वयाचं जे होतं तिथली पूजा करायचे. बोलायचे नाही कोणाशी. त्यांच्याकडे दोन्ही वेळा अनुभव असायला की त्यांच्या पायाशी 1-2 कुत्र्याची पिल्लं बसलेलीच असायची. पण तुम्ही 1 लाख रुपये दिले तरी ते 10 रुपये ठेवून बाकीचे पैसे परत देतात. पण आम्ही तिथनं पुढे गेलो आणि 8-10 दिवसातच एकादशीच्या दिवशी ते शांत झाले. ते होते म्हणून ती जागा गव्हर्नमेंट त्याला हात लावू शकत नव्हती असं ऐकलंय. पण तिथे मिनी डॅम मुळे ते अख्खं गाव पाण्यात जाणार आहे आता. पण ते अडून बसले होते की मी आहे तोपर्यंत इथे काही होऊ देणार नाही. आता पुढे काय माहिती. ते त्याच्या समोर आता भरपूर पाणी होतं. मी पण गेलो होतो. भरपूर पाणी आहे, मस्त. ते जाणार आहे ते, कारण एकदम आश्रमाच्या जवळपर्यंत पाणी आलेलं होतं त्याचं. परिक्रमा करताना तुम्ही सोबत पैसे ठेवले होते का, आणि पैसे ठेवले तर वापरायची वेळ आली का तुमच्या? आता पैसे खरं म्हणजे पैसे ठेवू नाही अशी पूर्वीची ही आहे. बरोबर. पण माझी बायपास झालेली,
हिला व्हेरिकोसचा, फ्लॅट फुटेड आणि सायनसचा प्रॉब्लेम हे सगळं असल्यामुळे आम्ही सेफ्टी म्हणून 2-5 हजार रुपये बरोबर ठेवायचो. कुठे जास्ती वेळा लागले नाही. पण काय झालं, आम्ही अमरकंटकला पोचलो तर 2 दिवस आधी आम्हाला कळलं की अमरकंटकला शिवरात्र येतीये. तर शिवरात्रीला अमरकंटकला दर्शन केलं तर एका वेळेस 5 प्रदक्षिणेचं फल मिळतं. म्हणून आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आपण तिथे पोचू. तसे आम्ही आदल्या दिवशी संध्याकाळी 5-5:30ला पोचलो. इतकी प्रचंड गर्दी होती की आम्हाला कोणत्याही आश्रमात जागा मिळाली नाही. आणि त्याचा फायदा घेऊन हॉटेलवाले वाटेन त्या रेटनी रूम देत होते. तशात आम्हाला राहायला लागलं. या अशा ठिकाणी इमर्जन्सीत. पण त्याच्या विरुद्ध अनुभव त्या महाराजांची आता गोष्ट गेली त्याच्या आधीच्या याच्या तिच्या पायाला सूज आली होती. तर मी काहीतरी ट्यूब वगैरे घ्यायला गेलो. किराणा माला दुकानात औषधं मिळायची. तिथे जाऊन सांगितलं की मला अशी अशी ट्यूब हवी आहे. तर म्हणे त्या नावाची नाहीये, ही दुसरी तुम्हाला देतो. त्यांनी काढून दिली. त्याच्यावरती 165 का 70 रुपये किंमत छापलेली होती. मी पैसे काढले तर तो मालक मला हात जोडून म्हणतो, आपके पास से पैसे लेके मैं कहाँ जाऊंगा, आप रुको. सगळी गिराईकं पतवून मला तो मागे घरात बंगल्यात घेऊन गेला आणि मला चहा पाजून अख्ख्या खानदानाने मला पाया पाडून नमस्कार केले. हे दिव्य आहे. म्हणजे त्यांच्याकडनं शिकण्यासारखं आहे. झोपडीवाला माणूस स्वतः उपाशी राहतो पण आपल्याला जेव घालतो. हे अनुभव आम्हाला आलेले. तसाच एका ठिकाणी आम्ही उशिरा पोचलो तर पंगत बसलेली होती परिक्रमावासींची. त्यांच्या पानात काय ते आम्हाला दिसत होतो. पण त्यांनी आम्हाला हात जोडून सांगितलं, तुम्ही थांबा, हे झालं की मी करतो. स्वयंपाक संपला होता. त्यांच्या मुलीनं सुनेनी शेतात जाऊन भाज्या आणल्या आणि अर्ध्या पाऊण तासाने आम्हाला ताजं जेवायला करून खाऊ घातलं. एका ठिकाणी दुसरीकडे असंच झालं. आम्ही उशिरा पोचलो तर आम्हाला जेवायला वाढलं त्यांनी. आम्ही मग गप्पा मारत बसलो होतो त्यांच्याकडे. 1 तासाने गप्पा करता करता ती सून बाहेर आली आणि ते जे गृहस्थ आमच्याकडे वयस्कर बसले होते त्यांना म्हणे, दादा चलो पिरसाय हवी. आम्हाला आश्चर्य वाटलं. म्हणलं यांचं जेवण बाकी. पण आम्ही त्याला विचारलं, म्हटलं ऐसा कैसा. तर म्हणे, हमारे लिए जो बनाया था आप देर से आए तो आपको दे दिया, अभी नया बना के हम खाएंगे. हे तिथलं दिव्य आहे. म्हणजे शिकण्यासारखं आहे त्यांच्याकडे. ताई तुम्ही काय सांगाल त्यांच्या लोकांबद्दल? आणि खरंच स्वतःच्या तोंडचा घास काढून देतात ते आपल्याला. म्हणजे नाही म्हणतच नाहीत ते. बरोबर. चहा आपण म्हटला तर म्हणतील, दूध नसेल तर म्हणणार नाही दूध नाहीये. ते म्हणतात लगेच, काली चहा पिओगे? मग आपण म्हणतो हो चालेल ना, कारण तेव्हा आपल्याला हवं असतं काहीतरी. पण ते असं नाही म्हणत की दूध नाहीये तर मी चहा कसा देऊ. ते आपल्याला विचारतात, काली चहा चलगी असं. मग आपण हो म्हणावं, कारण त्यांचं सेवा वृत्ती असते. त्याच्यामुळे त्यांचं हिरमोड करू नये. आणि म्हणूनच तिथे सांगितलंय की चहा कोणी विचारला तर नाही नका म्हणू, 1 घोट तरी पिऊन जा असं. परिक्रमेमध्ये आपण ग्रुपनी जर सुरुवात केली तर मग तुमचा काय अनुभव आहे? ग्रुप शेवटपर्यंत टिकतो का, मध्ये तुटतो? आम्ही सुरुवात केली 19 ऑगस्टला. तेव्हा आमच्या बरोबर 2 श्रीवर्धनचे होते. कोणचं गाव? श्रीवर्धन, श्रीरामपूरचे होते, सॉरी. पण त्यांना पुढे 2 दिवसानंतर त्यांच्या घरचा काहीतरी प्रॉब्लेम झाला. म्हणून ते म्हणाले की आम्हाला तुमच्या या स्पीडनी, कारण तेव्हा आम्ही 5-6 किलोमीटर चालायचो पहिले 2 दिवस. मग आम्हीच त्यांना सांगितलं की तुम्हाला घाई आहे, तुम्ही पुढे जा. मग ते त्या दादा महाराजांच्या ग्रुपमध्ये सामील झाले. आणि मग आम्ही दोघं एकटेच होतो. पण पुढे या सियाराम महाराजांच्या तिथे हा आम्हाला गिरगावचा ग्रुप भेटला. त्यांनी सामानासाठी गाडी केलेली होती आणि एकूण सगळा मराठी समूह वाटला म्हणून आम्ही त्यांना जॉईन झालो. मग त्याच्याबरोबर नाशिकच्या होत्या एक अमळनेरचे माझ्याच वयाचे होते. ते सगळे आम्ही 10 जण. पण आमच्या आश्चर्य म्हणजे आमच्या 10 जणांची परिक्रमा पूर्ण झाली. पुढे मागे झालो थोडी. मला इजा झाल्यामुळे शेवटले 200 किलोमीटर मला कारने अमरकंटकला आलो मी, ओंकारेश्वरला आलो. पण तोपर्यंत बरोबर होतो. पण सगळ्यांची पूर्ण झाली, कोणालाही मधनं सोडून जावं लागलं नाही. ही मैयाची कृपा. जेव्हा आपण समुद्र क्रॉस करतो भरूचवरनं, तेव्हा बोटीतला अनुभव त्याच्याबद्दल काय सांगाल?
हा आता पूर्वीसारखं नाहीये. पूर्वी 82 साली हिच्या भावानी मामाने पायी केली होती, तेव्हा तर लहान नावेसारख्या छोट्या असायच्या, म्हणजे समुद्राच्या लाटांनी अशा डोलायच्या, भीती वाटायची. पण आता गव्हर्नमेंटनी तिथे मोठ्या बोटी केल्या आहेत, म्हणजे एका बोटीमध्ये 150-200 लोक, ते लोक 250 भरतात त्यात, पण ते आरामात जाते, म्हणजे तसं डेंजर नाहीये. पण ते 2.5-3 तास समुद्रातनं जाताना दिव्य वाटतं, एवढं खरं. भीती वाटते. हा, मग ते तुम्ही किती वाजता तिकडून निघाला? हा, आम्ही पोचलो तर तिथे त्या दिवशी रात्री 2:30ला भरती आली तर निघेल म्हणून म्हणत होते, पण भरती पाहिजे तशी आली नाही, म्हणून ती कॅन्सल झाली ट्रिप. मग दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता निघणार होती, त्यात आमचा नंबर लागला नाही. दुपारी 2:30च्या याच्यामध्ये आमचा नंबर लागला. आमच्या याच्यात 150ची कॅपॅसिटी होती, पण जवळजवळ 250-300 लोक भरले होतो, आणि प्रत्येकाच्या खांद्यावर 10-12 किलोच्या पिशव्या. पण तिथे मोठी तळाईला पूर्ण थेटपर्यंत पोचलो आम्ही व्यवस्थित. म्हणजे आता पूर्वीसारखं भीती वाटण्यासारखं नाहीये. बरोबर. परिक्रमेमध्ये कधी तुम्हाला असुरक्षित वाटलं होतं का प्रवास करताना, की एकदम एकटे पडले किंवा? असुरक्षित असं तर कुठे वाटलं नाही, कारण या 4 महिन्यामध्ये 2-4 महाराजांच्या बोलण्यावरनं जवळजवळ 1,00,000-1.5 लाख पब्लिक या परिक्रमा रस्त्याने चालत होती. म्हणजे कुठेतरी आपण एकटे पडलोय असं कुठे होत नाही, पुढे मागे माणसं असतातच परिक्रमावासी. पण साऊथ म्हणजे दक्षिण तटावरच्या शुलपानच्या एरियामध्ये आम्ही शिरलो, तेव्हा चालताना सकाळी 8-8:30च्या सुमाराला आम्ही वाघ का चित्त्याच्या 2दा दरकाळ्या ऐकल्या होत्या. तेव्हा म्हटलं थोडेसे आम्ही हल्लो होतो, पण म्हणजे दिसत नव्हतं काही, पण जोरदार आवाज येत होता. तेव्हा तो त्या एरियात वाघ आलेला. हो, त्यामुळे. बरोबर. प्रवासातले काही असे अनुभव असतील तुमच्या की जे कायम तुमच्या लक्षात राहतील, त्याच्याबद्दल काय सांगाल? कारण प्रवास करताना आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव येत असतात, कधी चांगले कधी वाईट. त्याच्यामधला कुठला असा अनुभव आहे की जो तुमच्या कायम लक्षात राहील, स्मरणात राहील पूर्ण परिक्रमेतला? एक तर मी म्हटलं तसं आम्ही दोघं अडकलो होतो, म्हणजे 50 फुटावरती ते लोक होते, नंतर कळलं आम्हाला ते. पण म्हणजे मैयाची काही ही असेल का काय, आमचा आवाज त्यांना पोचत नव्हता आणि त्यांचा आवाज आम्हाला पोचत नव्हता. असा जवळजवळ 1.5 तास आम्ही गिरट्या घालत होतो. तो एक म्हणजे अजून आठवलं तरी हलायला होतं. आणि दुसरा, त्या जंगलमाता मंदिरामध्ये शुलपानच्या आम्ही गेलो संध्याकाळी 5-5:30ला. तिथल्या महाराजांनी येऊन लागलीच सांगितलं की अंधारात इथनं बाहेर कोणी एकटे जाऊ नका, इथे जंगली श्वापद असतात, त्यामुळे जावंच लागलं तरी 4-5 जण लाठ्या घेऊन, म्हणजे तुमचे दंड घेऊन जा, मनस्तोर जाऊच नका. आणि तिथे कोणची वस्तू उघडी ठेवली तर 5व्या मिनिटाला माकड येऊन घेऊन जातात, इतकी माकड आहेत तिथे. तो अनुभव आम्हाला म्हणजे तिथनं बजावून सांगितलं होतं की बरेच जण सकाळी 3-4 वाजता उठून चालायला लागतात, तसं करू नका, पूर्ण उजाडल्याशिवाय इथनं पुढे जाऊ देणार नाही. तिथे पण एका ठिकाणी रस्ता चुकलो होतो पुढे जाताना, चालतोय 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 काही नाही, कुठेतरी एक असाच एकदम अनोळखी एकदम माणूस येऊन उभा राहिला, म्हणे इधर कहाँ चले हो, इधर से जाओ. ते अख्खा आम्ही फिरून आलो तर आमच्या बरोबर जे होते दुसऱ्या ग्रुपचे ते तिथे आराम करत बसले होते. म्हणे तुम्ही इकडे कुठे निघालात, इकडनं उलट्या रस्त्याने आले. म्हटलं असं असं झालं सगळं. पण मैयाचं नाव घेतलं की मदत मिळते हे नक्की. एका ठिकाणी आम्ही जात होतो तर एक 12-14 वर्षाची मुलगी हमारे यहाँ चाय पी के जाओ म्हणून मागेच लागली. आमच्यापैकी एका लेडीजचा हात धरून सोडायलाच तयार नाही. मग शेवट आम्ही म्हटलं चल बाई चल. तिथे गेलो तर तिने मग आत जाऊन आईला सांगितलं की चहा हे 10 जण आले, चहा ठेव. तिने काय माहिती कामात चिडली, म्हणे दूध नाहीये. तर ते आजोबा तिथे बसले होते, ते ना ही मुलगी म्हणाली मी दूध घेऊन येते म्हणे, यांना दुधाचा चहा द्यायचा. त्या आजोबांशी गप्पा मारताना नंतर ते आम्हाला म्हणाले की माझ्या 4 प्रदक्षिणा झाल्या आहेत पायी, वय वर्ष 82 का 85 होतं. शेवटली आत्ता म्हणे मी पूर्ण करणार होतो, पण माझी मिसेस एक्सपायर झाली म्हणून मला अर्धवट यावं लागलं.
पण त्यांनी आमची ओळख अशी दाखवली, म्हणे मला माहिती आहे तुम्ही अमुक ठिकाणी तुमच्या सामानासाठी कार आहे ना म्हणे तुमची, मी तुम्हाला तिथे पाहिले होते. तिथे क्रॉस झाले होते आम्हाला. तुम्हाला असं पूर्ण परिक्रमेत कधी असं वाटलं का की तुम्हाला माईनी दर्शन दिलं, म्हणजे असं नंतर वाटलं की ही माई होती की काय, असा कधी अनुभव आला का? 2-3 ठिकाणी असं, म्हणजे आपल्याला तेवढी आपली पोच नसते का काही म्हणा, पण 2-3 ठिकाणी असे अनुभव आले की कुठे अगदी ओसाड जागेमध्ये कोणीतरी एकदम येऊन उभा राहतो आणि सांगतो इकडनं नाही इकडनं जा. तशी एका ठिकाणी पूर्ण बोलता न येणारी मुलगी आम्हाला इशाऱ्याने सांगत होती, येऊ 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 असं करत काहीतरी इशारे देत होती. मग आमच्या लक्षात आलं की ती म्हणते इकडनं नाही इकडनं जा, आणि थोड्या वेळाने मागे पाहिलं तर तिथे कोणी नव्हतं. बरोबर. असं ताई, तुम्ही काय सांगाल त्याच्या अनुभवाबद्दल? खरंच असतात आपल्या बरोबर, पण आपली तेवढी पोच नसते, त्याच्यामुळे आपण तिला ओळखू नाही शकत की ही मैया येऊनच आपल्याला दर्शन देऊन गेली आहे. कारण मैयेलाच माहिती असतं की हे चुकलेत रस्ता, म्हणून ती म्हाताऱ्याच्या याच्या वगैरे, आणि असे आलेले आहेत आम्हाला पण अनुभव, पण आम्ही ओळखलं नाही तिला बरोबर की ही ह्या नर्मदा मैयात आहेत असं आम्ही ओळखू नाही शकलो, कारण आमची तेवढी पोच नाहीये. बरोबर. परिक्रमा पूर्ण करताना, पूर्ण परिक्रमेमध्ये कधी तुम्हाला असं वाटलं का की अर्धवट सोडूया आता, बस आपल्याने होत नाहीये, असं कधी झालं? नाही, म्हणजे मैयेचीच कृपा आहे. मी 2 वेळा पडलो, मला इजा झाली होती, चालता येत नव्हतं, पण कधी मनात असं नाही वाटलं की इथनं घरी जावं. आणि खरं सांगतो, म्हणजे माझी बायपास झालेली असून सुद्धा मी रोजचा ॲव्हरेज 25 ते 30 किलोमीटर चालत होतो, आणि या सगळ्यांच्या मी पुढे असायचो, कारण मला ती चालण्याची सवय होती. त्यामुळे आमच्या बरोबर जे होते ते सगळे ओरडायचे मला की म्हणे आम्ही पावत तुम्ही 1.5 किलोमीटर पुढे असता. पण शेवटली 200 किलोमीटर म्हणजे चालू नाही शकल्यामुळे मला यावं लागलं. पण तेच सांगतो, तिथे मी रोजचा 25-30 किलोमीटर चालत होतो. 17 मार्चला घरी आल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी घरी म्हटलं की चला मी रुटीन प्रमाणे रोजची फेरी मारून येतो. मी त्या दिवशी अर्धा किलोमीटर चालू शकलो नाही. म्हणजे ही मैयाचीच कृपा घेते, माझ्याकडनं रोज 25-30 किलोमीटर चालून घेत होती, आणि सकाळी उठल्यावर कुठे कधी पाय दुखलाय का काही कसर वाटते असं कधीही झालं नाही. किती आमचं वजन माझं जवळजवळ 16 किलो कमी झालं होतं 4 महिन्यात, आणि हिचं 12 किलो. तेच आपण इथे लाखो रुपये देऊन सुद्धा जिम मध्ये जाऊन वजन कमी होत नाही, तिथे फ्री मध्ये. तर तुम्हाला परिक्रमेमध्ये कोणी गूढ व्यक्ती अशी भेटली की नंतर तुम्हाला असं वाटलं की हा देवाचा अवतार होता, किती व्यक्ती होती, असं अचानकपणे येऊन काही, असा काही प्रसंग आहे? 2-3 ठिकाणी असे रस्ते दाखवणारे मी म्हंटल तसे भेटले, पण आपली तेवढी ही नाही की आपण त्यांना ओळखू शकू. आणि मग थोड्या वेळाने पाहावं तर मागे कोणी नसायचं. बरोबर, ते पटकन गायब निघून जायचे. तुम्हाला परिक्रमेमध्ये, पूर्ण परिक्रमेमध्ये असा कधी म्हणजे अनुभव आला की रस्ता दाखवायला कधी प्राणी मदत करतात आपल्याला, जसं कुत्रा किंवा मांजर? असा आम्हाला कुत्र्याचा अनुभव 3 वेळा आला. शुलपाण दक्षिण तटाला आम्ही सुरुवात केली, तिथनं आमच्या बरोबर एक चांगल्यापैकी कुत्रा होता. तो तुम्हाला खोटं वाटेल पण तो जवळजवळ 150-200 किलोमीटर आमच्या बरोबर चालत होता. म्हणजे आश्चर्य असं की कोणत्या गावात शिरलो लाण्या चालताना, तर तिथल्या गावातली कुत्री यायची त्याला पाहून ओरडत, पण हा त्यांच्याकडे पाहून काहीतरी त्यांच्या भाषेत बोलायचा, ती सगळी कुत्री परत जात राहायची. कोणी याच्यावर अटॅक करत नव्हतं. की आम्ही एखाद्या आश्रमात थांबलो तर तो रूमच्या बाहेर बसून राहायचा, सकाळी आम्ही उठलो की आमच्या बरोबर निघायचा. त्याच्यानंतर तो सोडून गेला तर नंतर दुसरा कुत्रा बरोबर आला. असं 3दा झालं आम्हाला. एक तर छोटं पिल्लू, किती वेळा त्याला आम्ही हे केलं, बाजूला केलं, पण तो आमच्या पुढेच असायचा. तसा अनुभव आम्हाला माणगावला मी गेलो होतो तेव्हा आला होता. तिथे वासुदेवानंद सरस्वतींची वरती डोंगरावरती जिथे त्यांनी ही केली ती जागा आहे. तिथनं उतरताना 2 कुत्र्याची पिल्लं आमच्या बरोबर आमच्याकडे पाहत उतरत होते. डोक्यात सहज आलं, म्हटलं चल नाही पाहू तर खरे, म्हणून मी चुकीच्या वाटेने मध्ये गेलो. ती भुंकत माझ्या समोर येऊन उभी राहिली, आणि मला परत इकडे मी मेन रोडला आलो तर मग पुढे चालायला लागली. खालती उतरून आश्रमात मी म्हटलं असं असं, हो म्हणे ती कुत्री
रस्ता चुकलेल्यांना घेऊन येतात. हे कुत्रे असतात पण पुष्कळांना अनुभव आहे. अनुभव आहे तो. 150-200 किलोमीटर जो कुत्रा आमच्या बरोबर होता ना, हा. त्याचं तसंच होतं. हम्म. धावत धावत पुढे जायचा आणि मग मागे थांबायचा. हम्म. आम्ही येतोय का नाही पाहायचा मागे. जायचं, बरं. मग पुढे जायचं. दुसरं तर आपण ते एका बोटीतनं पार केलं तेव्हा नाही का, हो. एका टेकडीवरनं आम्हाला दुसऱ्या टेकडीवर जायचं होतं. हम्म. तर तिथे नदी पार करायला लागत होती. ते काही ते नाव आत्ता पटकन नाही आठवते. हम्म. तर तिथे असंच झालं, एका टेकडीवरनं जिथे आम्ही बोटीत बसणार होतो हम्म. तिथे आदल्या दिवसापासून एक जखमी कुत्रा बसला होता. हम्म. तर तो बोटीवाला तेच म्हणत होता, हा कालपासून बसलाय पण मी ह्याला घेत नाही, हम्म. कारण काय म्हणे माझ्या माणसं बसणार नाहीत कोणी बोटीत, हो. म्हणून मी ह्याला घेत नाहीये. हम्म. पण दुसऱ्या दिवशी जेव्हा आम्ही बसलो त्या बोटीत हम्म. तर त्याला घेतलं नाही, म्हणून ते सरळ आम्ही बसल्यानंतर त्याने उडीच मारली. हा. आणि मग तो हे करत करत आम्ही जिथे दुसरीकडे गेलो तिथपर्यंत आमच्या बरोबर तो आला, पण खूप जखमी होता तो. बरोबर. पूर्ण प्रवासामध्ये ह्या परिक्रमेच्या तुम्हाला स्वतःमध्ये काय बदल जाणवले? स्वतःमध्ये बदल म्हणजे आपण ज्या या विश्वात राहतोय, आपल्या ज्या रिक्वायरमेंट्स नाही हे सगळं आहे, आपल्याला हेच पाहिजे, आपल्याला तेच पाहिजे, आपलं हे स्टँडर्ड आहे, हे सगळं तिथे विसरायला होतं. बरोबर. 4 महिन्यामध्ये तुम्हाला ही तयारी होते की समोर जे येईल ते हो म्हणायचं आणि जे नाहीये त्याच्या मागे दौडायचं नाही. बरोबर. ही सात्विकता तुमच्या मनात आपोआप तयार होते बरोबर. या 4-5 महिन्याच्या तुमच्या प्रवासात. बरोबर. कारण तसे प्रसंगच येतात. हा. बऱ्याच ठिकाणी तुम्ही हट्ट केला तर तुम्हाला त्या दिवशी चहाचं पाणी पण मिळत नाही. बरोबर. हे अनुभव आलेले आहेत. बरोबर. म्हणजे तुम्ही एका ठिकाणी म्हटलं की मला हे नकोय, हा. तर त्या दिवशी तुम्हाला खायला काय बिस्किट सुद्धा मिळत नाही बरोबर. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी 5 पक्वान नाही मिळतात. हा. बरोबर. ती आपला आग्रह मोडून काढते. हो, मी सांगतो ना, नर्मदा मैया ठरवेल त्याप्रमाणेच चालायचं. चालायचं. तुम्ही म्हणाल की आज मी 15 हा. किलोमीटर चालीन, बरोबर. तुम्ही 7 किलोमीटर चालू नाही शकत त्या दिवशी. हे अनुभव आलेले आहेत. बरोबर. तुम्ही म्हणाल मी या मेन रोडने जाईन, हम्म. नाही, ती तुम्हाला पाय वाटेनेच नेणार. ताई, असं कधी झालंय तुमचं की तुम्ही ठरवलं आज 20 किलोमीटर जाऊया किंवा 15 किलोमीटर जाऊया आणि 5 किलोमीटर मध्येच थकल्या, आणि कधी ठरवलं की आज 5 चालायचं, त्या दिवशी 10 चालल्या किंवा 15 चालल्या, असं कधी झालं? हो, असं झालेलं आहे. 4-5 वेळ झालंय. मी अगदी सकाळी लवकर सगळ्यांच्या पुढे चालायची मी, ह्यांच्या मागे असायची. हे कारण 1-1.5 किलोमीटर पुढे असायचे सगळ्यांच्या, पण ह्यांच्या मागे मागे मी जास्त लवकर चालायची. एवढी माझी स्पीड खरी नाही, पण मी तरी चालायची. कारण त्याचं कारणही आहे, माझे नसानं मग फुलून जायच्या खूप त्या व्हेरिकोज वेन्स. बरोबर. त्याच्यामुळे मी जेवढा अंतर कापलं जाईल जास्त लवकर, म्हणून मी भरभर चालायची. कारण नंतर मग क्रॉस व्हायचा आमचा सामानाची गाडीवाला, मग ते तिथे मी त्याच्यामध्ये बसून जायची. म्हणून मग 10-12 किलोमीटर मी 15 किलोमीटर 17 किलोमीटर एवढं सकाळी चालायची. आणि मग दुपारी जेवण झाल्यानंतर मी सामानाच्या गाडीबरोबर दुसऱ्या आश्रमात पोचायची. पण म्हणजे असं व्हायचं बरेच वेळेला. मी अगदी म्हणायची आज त्या संध्याकाळी मी तुमच्यावर चालणार, पण नाहीच, मी चालूच नाही शकायची, कारण माझ्या नसा फुलून जायच्या आणि सायटिकामुळे पण थोडा त्रास व्हायचा. तसं या पूर्ण परिक्रमेमध्ये इतके महादेवाची देवळं आणि मारुतीची देवळं पाहिली आहेत की म्हणजे आठवत नाही येत नावं. एका ठिकाणी 500-600 वर्ष सत्यनारायण देवाची मूर्ती आहे एका आश्रमात, आणि पूर्ण सोन्याची आहे. म्हणजे ती गेलो की पाहत राहावं असं वाटतं, तिथनं हलताच येत नाही. अशा काही ठिकाणी, एका ठिकाणी बसलेल्या मारुतीची मूर्ती आहे, एका ठिकाणी नर्मदेची काहीतरी 60 का 65 फूट उंच नवीन मूर्ती बनवत आहेत. बरोबर. एका ठिकाणी 11 का काहीतरी फूट वरती महादेवाचं हे मंदिर आहे, म्हणजे वरती जावं लागतं आणि तिथे याच्यात 12 ज्योतिर्लिंगाचे हे केलेले आहेत. या अशा काही ठिकाणी हे म्हणजे पाहायला आपल्याला इकडे कुठे असं मिळतच नाही. बरोबर. त्या समाधी स्थानाला गेलो, आपल्या रावेरखेडीला, बाजीरावांची, तिथे पण बांधकाम सगळं मस्त आहे, पण असं म्हणतात की ओरिजिनल त्यांची समाधी आता त्या नर्मदाच्या
जलामध्ये गेलेली आहे. हा. तिथे आम्ही विचारपूस केली तर हो म्हणे अजून त्या पेशव्यांच्या फॅमिलीपैकी पुण्याहून हम्म. त्यांच्या तिथीला इथे येऊन जेवण वगैरे घालतात, हम्म. बाकी कोणी नसतं म्हणे बरोबर. एरवी. पूर्ण प्रवासामध्ये तुमच्या स्वभावामध्ये काय फरक पडला की नाही, म्हणजे पूर्ण प्रवासामध्ये? मी म्हणतो तसं निर्लेपपणा वाढतो आपल्यातला. कारण म्हणजे आत्तापर्यंत कसं असतं, मला हे पाहिजेच, मी हे असंच करीन, मी असाच वागीन. बरोबर. तिथे तसं काही चालत नाही. बरोबर. जे समोर येईल त्याप्रमाणे तुम्हाला राहावं लागतं, बरोबर. आणि ती तयारी तुमची असली तरच परिक्रमा पूर्ण होते. बरोबर. हे अनुभवास आलं. बरोबर. त्यामुळे आपल्या स्वभावामुळे हळूहळू नाही म्हटलं हम्म. तरी फरक हा पडतोच. बरोबर. आणि ताई काय सांगाल त्याच्याबद्दल, की आपल्या स्वभावात काय फरक पडला तुमच्या? हो, स्वभावात फरक पडतो हम्म. नक्कीच. हम्म. जरा जे आपण आता संसारी आहोत, हम्म. सून आहे, मुलगा आहे, नात आहे, बरोबर. पहिल्यापासून आपण त्यांना सगळं सांगतो की हे नको करू, अगं ते नको करू, असं कर तसं कर. सूचना देणं बंद केलं, तो माझ्यात फरक झाला. म्हणजे सांगायची मी चांगल्यासाठी, बरोबर. आणि कोणी असं चांगल्यासाठीच सांगतं, पण ते थोडं माझ्यात कमी झालं. हो, ते आणि हा चांगलं. प्रवासात मला हे शिकायला मिळालं. बरोबर. आणि नर्मदा मैयेची आपण जी परिक्रमा करतो तेव्हा माझं म्हणजे म्हणणं असं आहे, पहिलं ती खालती नमायला शिकवते. काय, आपण जेव्हा चालतो तेव्हा दंड एका हातात असतो आणि नजर आपली खालती असते, कारण खालनं चालता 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 काय येईल, म्हणून नजर तुमची खालती ठेवा. बरोबर. हे शिकवते बहुतेक पहिलं ते, असं म्हणजे मला वाटतं. बरोबर. पूर्ण परिक्रमेचं फलित काय आहे, तुम्ही काय सांगाल? पूर्ण परिक्रमा केल्यामुळे तुम्हाला काय फलित म्हणजे एक तर आपल्या रिक्वायरमेंट्स कमी होतात. आपल्याला जे अमुक पाहिजे, आपला जो हट्टीपणा असतो तो कमी होतो. आणि दुसरं एक म्हणजे आता माझ्यावरून सांगतो, मला म्हटलं तसं बायपास होऊन इतकी वर्ष झाली, म्हणजे मी हे करू शकेल का नाही मला स्वतःला शंका होती. पण मैयाने हे करून घेतलं, त्यामुळे कॉन्फिडन्स वाढतो की नाही आपण हे करू शकू. बरोबर. तो फरक पडला. तुम्ही काय सांगाल? म्हणजे आपलं डिटर्मिनेशन पॉवर वाढते ते. वाढते. बरोबर. तुम्हाला काय वाटलं, फरक काय झाला, म्हणजे फलित काय परिक्रमेचं? माझ्यात फरक म्हणजे मला जो फळ मिळालं ते शांती खूप मिळाली मला. मी तिथून आल्यानंतर घरामध्ये खूप शांत असते. पूर्वी बडबड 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 बडबड, म्हणजे आता मला वाटतं की मी किती बडबडायची, किती बोलायची, पण ते कमी झालं. पण ते असं वाटतं मनापासून कमी नाही, पण करायला लागलं. बरोबर. शरद दादा आणि नयनाताई, तुम्ही वेळात वेळ काढून माझ्या चॅनलला तुमचे अनुभव कथन केलं, तर माझ्या चॅनलतर्फे आणि माझ्या सर्व प्रेक्षकांतर्फे मी तुमचे आभार मानतो. नर्मदे हर. आणि तुमचा बहुमूल्य वेळ माझ्यासाठी तुम्ही खर्च केला, प्रेक्षकांसाठी खर्च केला, त्याबद्दल मी तुमचा मनापासून ऋणी आहे. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा भारत भ्रमंती. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. सबिंदु सिंधु सुख लप्त रंग भंग रंजितम दिशस्तु पाप जात जात कारी वारी संयुतम कृतांत दूत कालभूत भीतिहारी वर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे तदंबुलीन दीनमीन दिव्य संप्रदायकं कलोमलोक भारहारी सर्व तीर्थनायकं सुमस्तक चक्र चक्र चक्रवाक शर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे महागभीर धीरपूर पापदूत भूतलं त्वनस्तमस्त पातकारी दारितापदाचलं जगल्लये महाभये मृकुण्डसूनु हर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे गतं तदैव मे भयं त्वदम्बुवीक्षितं यदा मृकण्डसून शौनकासुरारि सेवि सर्वदा पुनर्भवाब्धि जन्म जन्मवाब्धि दुःख वर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे
अलक्ष लक्ष किन्नरा पूजितं सुलक्ष नीरतीर धीर पक्षी लक्ष पूजितं वशिष्ठ शिष्ट पिप्पलादि कर्दमादि शर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे सनत्कुमार नाचिकेत कश्यपात्रि षट्पदे धृतं स्वकीय मानसेषु नारदादि षट्पदे रविन्दुरन्ति देव देव राजकर्म शर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे अलक्ष लक्ष लक्ष पाप लक्ष सार सायुधं ततस्तु जीव जंतु तंतु भुक्ति मुक्तिदायकं विरंचि विष्णु शंकर स्वकीय धाम वर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे अहोमृतं स्वनं च्युतं महेश केश जातटे किरात सूत वाडवेषु पंडिते शठे नटे दुरंत पाप तापहारी सर्व जंतु शर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे इदं तु नर्मदाष्टकं त्रिकालमेव ये सदा पठन्ति ते निरन्तरं न यान्ति दुर्गतिं कदा सुलभ्य देह दुर्लभं महेश धाम गौरवं पुनर्भवानरा न वै विलोकयन्ति रौरवम् इति नर्मदे हर नर्मदे हर